मित्रों हो अपन चर्चा करतो आहोत संदीप दादा बेडसे यांच्याशी। राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ते शिंदेखेडा मतदारसंघातले प्रमुख दावेदार आहेत। या मतदारसंघामध्ये त्यांनी यापूर्वी 2 वेळा निवडणुका लढवल्या आहेत। खरं तर संदीप दादा हे अतिशय चांगले लाईफ जगत होते, मंत्रालयामध्ये उच्चपदस्थ अधिकारी होते, खूप साऱ्या मंत्र्यांशी नेत्यांशी अधिकाऱ्यांशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते, संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं कार्यक्षेत्र असल्यासारखं ते मंत्रालयात बसून महाराष्ट्रावर लक्ष ठेवत होते। एक असं नेतृत्व की ज्यांना खऱ्या अर्थाने आतून काम करण्याची तळमळ आहे, ज्यांना जनतेची सेवा करायची आहे, केवळ राजकारण नाही तर मला आपल्या माणसाची सेवा करायची, या तळमळीतून संदीप दादा आज शिंदेखेड्यामध्ये लढता आहेत। खरं तर ही त्यांची जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे आणि मातीची ओढ माणसाची ओढ त्यांना या मतदारसंघात घेऊन आली। आपण संदीप दादांशी संवाद साधणार आहोत, आपण जाणून घेऊया। आपण सांगितलंय की हा जिल्हा माझा आहे, इथली माणसं माझी आहे, मी इथला रहिवासी आहे, जन्म आपला शेजारच्या तालुक्यातला आहे जो या तालुक्यातल्या या मतदारसंघातला काही भाग आहे साक्री तालुक्याचा, तरी सुद्धा मी असं म्हणेल की एकदम राजकारण करणं किंवा एकदम विधानसभा लढवणं असं आपल्याला का वाटलं आणि यापूर्वी आपण या मतदारसंघात ज्या निवडणुका लढवलेल्या आहेत त्याचं नेमकं चित्र आणि स्थिती काय होती? एकदम राजकारणात म्हणजे लहानपणापासून मी थोडंसं घरातच एक राजकारणाचं बाळकडू आलेलं, आमच्या वडिलांचे मोठे चुलते कर्मवीर कैलासवासी आप्पासाहेब बेडसे 1952 ते 1962 हे लालबावठा या चिन्हावरती या विधानसभेचे आमदार होते। अरे वा, 10 वर्ष त्यांनी आमदारकी केलेली। कर्मवीर भाऊराव पाटलांबरोबर काम केलं म्हणून त्यांना कर्मवीर कैलास उपाधी लागलेली। अरे माझे आजोबा जे होते सगळ्यात 4 भावंडांमध्ये माझे आजोबा सगळ्यात धाकटे, माझे आजोबा संपूर्ण गावाचं राजकारण बघायचे, आमचे चुलते चीफ इंजिनियर पदावर राहिले, सगळे चांगल्या पदावर राहिले, पण राजकारणामध्ये तसं कोणी इनडायरेक्ट डायरेक्टली आलं नाही। एक वडिलांना संधी होती आजोबांनंतर, एक आमच्या वडिलांना संधी होती 1994 साली जी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली, वडील राज्याची शिक्षक लोकशाही आघाडी जी TDF संघटनाची म्हणतो त्या TDF संघटनेचे वडील राज्याचे कोषाध्यक्ष होते, अखिल भारतीय शिक्षक संघटनेचे वडील सदस्य होते, कार्यकारिणी सदस्य, तात्या सुळे कैलासवासी तात्या सुळे तेव्हा TDF संघटनेचे राज्याचे अध्यक्ष होते। त्यावेळेस या 5 जिल्ह्यांमधली ती टर्न धुळे नंदुरबार जिल्ह्याची होती, त्यावेळेस धुळे नंदुरबार जिल्हा एक संघ होता, एक संघ होता बरोबर, पण वडिलांनी स्वतःहून ते नाकारलं आणि आप्पासाहेब बेडसेंनी ज्या बेडसे कुटुंबाला वरती आणलं त्यांना एकच मुलगी होती आणि त्या मुलीचा मुलगा म्हणजे कैलासवासी जयंतराव ठाकरे माजी आमदार आणि वडिलांचे भाचे आणि आमचे काकांची मुलगीही दिलेली मेवणे, त्यांना वडिलांनी संधी दिली, वडिलांनी 1 वर्ष राबलं, ते आमचं रक्त सळसळत होतं कारण कॉलेज जीवनामध्ये मी स्वतः NSUI युवक काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे। अच्छा, राजवर्धनजी कदमबांड्यासुद्धे युवराजाबा करंकाळ माझा युवकचा धुळे शहराध्यक्ष होता आणि मी त्या धुळे शहराचा मी सरचिटणीस होतो, इव्हन श्याम सनेर आणि आम्ही दोघं जण एकत्र युवक काँग्रेसमध्ये काम केलेले आहे, अजूनही सोबत आहे, मित्र आहे माझा चांगला। आणि 1995 साली मी नोकरीला लागलो आणि माझी तर नोकरी करण्याची इच्छाच नव्हती, मला राजकारणाची आधीपासून आवड होती, पण नोकरीत लागल्यापासून सुद्धा सामाजिक कार्य मी रत्नागिरीपासून करत आलेलो आहे आणि अर्धा शासकीय सेवा करताना अर्धा ओढा सामाजिक जीवनाकडे होता, मध्ये सामाजिक कार्य करताना त्याला कुठेतरी राजकारणाची झालर लागते, म्हणून अपघाताने मी ह्या राजकारणात आलो आणि डायरेक्ट मी 14 विधानसभा उमेदवारी केली। पण चांगलं आहे ना, राजकारणाच्या माध्यमातून आणखी जास्त समाजसेवा करता येते ना, करता येते त्याला। तुम्हाला असं 14 असं वाटलं नाही का हा मतदारसंघ नौखा आहे किंवा तुमच्यावर पण आरोप झाले की तुम्ही बाहेरचे आहेत? नाही, नौखे पण वगैरे असं तसं म्हणता येणार, नौखा नव्हता कारण 2012-13 पासून मी गेलेत आधीचे 2 वर्ष या मतदारसंघातील कोणी आलेले आपले कार्यकर्ते राष्ट्रवादी असू दे काँग्रेस असू दे इव्हन जिल्ह्यातील लोकांना मी विकासाचे कामं तिथून मंत्रालयाला मंजूर करून देत होतो, लोकांचा ओढा तसा होता आणि लोकांनाही त्यावेळेस बदल हवा होता, परंतु झालं असं की 14 विधानसभेला 4 पक्ष वेगवेगळे निवडणुका लढले। बरोबर, मग आघाडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी झाली नाही, काँग्रेसकडनं आमचे मित्र श्यामसने लढले, राष्ट्रवादीकडनं मी लढलो, त्यावेळेस जर तुम्ही बघितलं आमच्या दोघांची मतांची बेरीज केली श्यामसने आणि माझ्या मतांची, तर आम्ही जयकुमार रावळांपेक्षा 10,000 मतांनी पुढे आहोत, विद्यमान आमदार विद्यमान। बरोबर, नाही आकडेच सांगतायत, परंतु 14 एक मोठं वादळ सुद्धा मोदींचं आलं, मोदी लाट इतकी मोदी लाट आली
त्या मोदी लाटेत ऑब्व्हियसली आम्ही सगळे वाहून गेलो आणि त्यासोबत मोदींनी 14 शिंदे दोंडल्याच्या इथे सभा पण घेतली. त्यांचे जे मतदारसंघ धोक्याचे वाटत होते तिथं त्यांनी सभा घेतली. सभेचाही परिणाम झाला आणि ऑब्व्हियसली मतांचं ध्रुवीकरण थोडं झाल्यामुळे त्यांचा विजय झाला. परंतु त्यावेळेस पण विद्यमान आमदार घाबरलाच होता. 14 जसा घाबरला होता त्याहीपेक्षा जास्त 19 घाबरला होता. आणि आता तर 24 विधानसभेला प्रचंड घाबरलेला आहे. इतका घाबरलेला आहे तर म्हणजे काय करेल आणि काय नाही असं त्याला झालेलं आहे. पण 24 काही 19 तुमचा काहीतरी निसटता पराभव झाला होता. म्हणजे निसटता नाही म्हणजे थोडंसं मताधिक्य आमचं होतं. परंतु जो अभ्यास आम्ही केला की 19 जे होतं की दुबार आणि बोगस मतं ह्या मतदारसंघामध्ये खूप होती. अच्छा. आता मी त्याची मोहीम गेल्या 2-3 महिन्यापूर्वी उघडली होती. त्यातले साधारण 15-17 हजार मतं आम्ही कमी केलेत. बोगस होते, बोगस मतं, काही दुबार, नाव डुप्लिकेट होते, नाव डुप्लिकेट, काही बाहेरचे मतं, काही नंदुरबार जिल्ह्याची मतं, काही शिरपूरची मतं, काही शाद्याची मतं. म्हणजे ही जाणीवपूर्वक नोंदवून घेतली होती इथे 100%. प्रशासनाचा गेले 5-10 वर्ष वापर करून ते भाजपाची सत्ता आल्यापासून त्यांनी सगळे कामं केले होते. नाहीतर रावळांना हेच काम आहे, खोटं करणं तेवढंच काम आहे. रावळांचं कर्तव्य शून्य आहे, कार्य शून्य आहे. परंतु असल्या गोष्टी करणं, त्यातनं आपला मार्ग सुकर करणं, एवढंच जयकुमार रावळांना जमत आहे. पण मग आत्ता जर तुम्ही म्हणतायत की आता प्रचंड घाबरलेले आहेत, काय कारण असू शकतं? घाबरले एकतर त्यांचे बरेच वर्ष विश्वासू असलेले कामराज निकम आमच्या पक्षात आलेले आहेत. अच्छा. दुसरी गोष्ट, जनता खूप हतबल झालेली आहे. खोटे गुन्हे, अहो किती खोटे गुन्हे. अजून घाबरले म्हणजे घाबरतो कोण? तो इतके वर्ष लोकांना घाबरतोय, आता लोकांना कळायला लागलंय की जागोजागी खोटे गुन्हे दाखल झाले. तुम्हाला माहिती आहे 84-85 वर्षाचे देशमुख राणा त्यांच्यावरती पोस्कोसारखा गुन्हा. अहो तुम्ही स्वप्नात तरी विचार करू शकतो का 80 वर्ष ओलडलेला मनुष्य एखाद्या बालिकेवरती अत्याचार करेल का? पोस्कोसारखा गुन्हा. वेगवेगळ्या पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांना गुन्हे दाखल करून त्यांना शहराबाहेर ठेवायचं. आत्ताच परवा जातीपातीत भांगडे लावायचे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. जो कोणी त्यांचं काम करणार नाही त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे. आणि गुन्हे दाखल केल्यानंतर त्या व्यक्तींना निरोप पाठवायचे की तुम्ही आमच्याकडे या, आमच्या पक्षात या, आमदारासोबत या, म्हणजे आम्ही तुमचे गुन्हे मागे घेऊ. अशा पद्धतीची दहशत. पण त्यामागे आमचा काही हात नाही असं वारंवार रावळ सांगतायत. त्याचा काही रोल नाही, आम्ही असे प्रकार करत नाही. मांजर दूध पिते तेव्हा मांजरीला वाटतं की तिला कोणी बघतच नाही काहीतरी. हे रावळ म्हणजे एक नंबरचा लब्बाड प्राणी आहे, असलं काहीच नाही आहे. या मतदारसंघामध्ये गावोगावी आम्ही फिरत असताना ग्रामीण भागात तरुणापासून तर आबालवृद्धांपर्यंत, माय माऊलींपर्यंत आता लोकांना कळून गेलेलं आहे की जयकुमार रावळ कशा पद्धतीचं कुटील राजकारण या ग्रामीण भागात करतायत, लोकांना त्रास देत आहेत. त्यांच्यात त्यांना तर माझं आव्हान आहे तुमच्या माध्यमातनं, त्यांच्यात हिंमत असेल त्यांनी हे खोटे गुन्हे दाखल करणं प्रशासनाला बाजूला ठेवा, राजकीय व्यासपीठावर द्यावं, 1-to-1 समोरासमोर यावं, वैचारिक लढत लढा तुम्ही. अच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत. तुम्ही राजकारण करताना, लोकशाहीमध्ये तुम्ही काम करताना तुम्हाला काही कोणी ताम्रपट घेऊन येत नाही. जन्माला आल्यावरती कोणी ताम्रपट घेऊन येत नाही. त्यांनी हे करायला पाहिजे विचार की आपण आपल्याला ह्या तालुक्यातील जनतेने 20 वर्ष संधी दिली, थोडे थोडके नव्हे एकदम कमी वयात 20 वर्ष संधी दिली, आणि 20 वर्ष तुम्ही अशा पद्धतीचं लोकांना त्रास देण्याचं काम करतायत. हे भगवंताला कधीच मान्य नसतं, हे त्यांना इथंच त्यांना त्याचं फेडावं लागणार. दादा मुद्दा असा आहे की 20 वर्ष आपण म्हणालात रावळ या मतदारसंघात निवडून आले, हे खरं आहे की रावळ गेली 20 वर्ष निवडून येत आहे. 20 वर्षाचा काळ हा काही थोडा काळ नाही आहे. तरीही 20 वर्ष रावळ का निवडून येत आहे की असं म्हणायचं की संदीप दादांसारखा किंवा संदीप बेडसेंसारखा एखादा स्ट्रॉंग विरोधक त्यांना मिळू शकला नाही म्हणून ते निवडून आले, नेमकं काय समजायचं? दहशत तर 100% दहशत त्याने प्रत्येकाच्यात निर्माण केली. सर्वसामान्य जनता अतिशय खोट्या गुन्ह्यांमुळे त्रस्त झालेली, आमदारांना जातीपातीत भांगडी लावणं आणि दर निवडणुकीला नवीन नवीन फंडे करणं. ठीक आहे, मागील 2 टर्म त्याच्या मागचे 10 वर्ष त्यांना त्या मोदी लाटेमध्ये आलेत. मोदींची प्रचंड लाट होती आणि त्या लाटेमध्ये दगड धोंडे पण निवडले तर हे रावळ त्यातनं निवडणारच आहे. परंतु रावळांनी ह्या मतदारसंघामध्ये एक असा भासवण्याचा प्रयत्न केला की मी आणि अतिशय बोलायला उर्मट, स्वतःला गडीवर हाणं म्हणजे राजा समजणं आणि
सर्वसामान्य जनतेला त्यांचा गुलाम म्हणून समजणं अशा पद्धतीची रावळांची नीती आहे. खरं बघायला गेलं संस्था आहे, संस्थेच्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून ते काम करतात, परंतु जनता काही आता अनाडी राहिलेली नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य ज्या लहान मुलापासून तो सर्वसामान्य जो असेल कुटुंबातला प्रत्येकाच्या हातात मोबाईल आले आहेत, त्याला सगळं खरं काय खोटं काय सगळं समजतं. आणि रावळांचं जे की गावोगावी भानगडी लावणं आणि निवडणूक आली जाती पार्टी होती राजकारण नेऊन ठेवायचं, वेगवेगळ्या छोट्या छोट्या समाजाला धमकवायचं, त्यांना सांगून त्यांना खोटे आश्वासनं द्यायचे, खोट्या नोकऱ्यांची आश्वासनं द्यायचे, खोटे निधीचे आश्वासनं द्यायचे, याच्यावरतीच रावळ आत्तापर्यंत निवडत आलेले. त्यांनी स्वतःची स्टार्स फॅक्टरी चालू आहे, तिथं 5-6 हजारवरती लोकांना राबवत आहेत. म्हणजे स्टार्स फॅक्टरीला मजूर मिळणार नाही म्हणून तुम्ही काहीतरी लोकांना उद्योगधंदे आणत असंच म्हणावं की काय? त्या स्टार्स फॅक्टरीचं तुम्ही तोंडाच्या जाऊन बघा, तिथलं किती दूषित पाणी येतं, तर गॅस कसा निघतो, आजूबाजूचे राहणारे घाबरून बोलत नाही कोणी. एक मुद्दा असा होता की आत्ता जी काही दोंडाच्या दंगल झाली त्यांनी बाईट अशी दिली तर आमदारांनी की या दंगली मागे सुद्धा माझ्या काही राजकीय विरोधकांचा हात आहे, म्हणजे इनडायरेक्टली आपल्याकडे निर्देश होते. ही त्यांचा बालिशपणा आहे. खरोखर ज्या दिवशी दंगल झाली मला त्या दिवशी ईद ए मिलादचा कार्यक्रम होता, मला आदल्या रात्री सांगितलं होतं, म्हणजे त्या ईद ए मिलादचा कार्यक्रम मुस्लिम बांधवांनी सर्व पक्षीय नेत्यांना त्या ईद ए मिलादच्या कार्यक्रमाला मिळवून बोलवलं होतं, परंतु रात्री अचानक माझं पोट दुखायला लागलं आणि पोटात प्रचंड वेदना होत्या. त्या मी सकाळी सकाळी घरी डॉक्टरांना बोलवलं, म्हटलं 9-10 वाजेपर्यंत बरं वाटेल आपण त्या मिरवणुकीला जाऊ, परंतु मला माझ्या तब्येती काही सुधार झाला नाही. मी दिवसभर या माझ्या शिंदखेड्याच्या निवासस्थानी आराम करत होतो. दुपारी मला कोणतरी माझे सगळे कार्यकर्ते इथंच होते त्यांनी दाखवलं मला सोशल मीडियावरती पोस्ट आलेली दगडफेक की असं दगडफेक झाली, असे असे व्हिडिओज आलेले आहेत. आम्ही सगळे व्हिडिओज बारकाईने बघितले आणि तितक्यात मेसेजेस मला दाखवले. ते मेसेज असे होते की संदीप बेडसे, श्याम सनेर, डॉक्टर बापूसाहेब देशमुख हे 500-600 मुस्लिम कार्यकर्त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला गेले. हे एक प्रकारचं सगळं षड्यंत्र होतं. अशा खोट्या द्वेष कुठे होते? मी त्यावेळेस माझ्या शिंदखेड्याच्या निवासस्थानी होतो. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही मुलाखत द्या आणि जिओ टॅगिंग करा, लोकेशन टॅग करा. त्यांनी ते करून पाठवलं की मी बाबा मी सगळ्यांनी शांतता बाळगावी, माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी घरीच आहे. आमचं असं नाही की आम्ही कुठल्याही गोष्टीचं समर्थन करत नाही, परंतु माझी या निमित्ताने हीच विनंती आहे की राजकारणी लोक राजकारण करतात आणि त्याच्यामध्ये सर्वसाधारण मनुष्य भरडला जातो, तो भरडला जायला नको. नमस्कार महाराष्ट्र, आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज व्हा. निवडणूक तुमची, नियोजन आमचे. आम्ही आपणास जिंकण्यास मदत करू शकतो. आम्ही आपल्याला देऊ शकतो उमेदवाराचे प्रोफाईल, राजकीय विकास कामांची डॉक्युमेंटरी, राजकीय जनसंपर्क व डिजिटल मीडिया व्यवस्थापन, मोबाईल प्रमोशन सेवा, निवडणूक प्रचार कॅम्पेनिंग, निवडणूक प्रिंटिंग व अशाच पद्धतीने इलेक्ट्रॉनिक मीडिया कॅम्पेनिंग. आता आपले लक्ष महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका. आमच्या तज्ज्ञ राजकीय विश्लेषकांसह आजच भेटीचे वेळापत्रक ठरवा. अधिक माहितीसाठी संपर्क परफेक्ट मीडिया 98-222-95-194. दादा, एक विषय असा होता की मधल्या काही काळामध्ये आपल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप म्हणण्यापेक्षा आपल्याबद्दलच्या अफवा पसरवल्या गेल्या की संदीप दादांनी प्रचंड कर्ज करून मतदारसंघ सोडून पळून गेले, मतदारांना वाऱ्यावर सोडून निघून गेले, संदीप दादा आता काही परत येणार नाही, संदीप दादांचं राजकारण संपलं, ह्या सगळ्या अफवा होत्या की याच्यात तथ्य होतं की विरोधकांनी जाणीवपूर्वक असं पसरवलं होतं आपल्या भीतीपोटी, नेमकं काय होतं? इथे वेळोवेळी सांगितलंय की 2014ची विधानसभा निवडणूक मी लढलो, नंतरच्या काळात सरकार भाजपाचं आलं, लगेच एका महिन्यातच पराजय झाल्यानंतर साधारण डिसेंबर 2014 पासून मी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्रामीणचा जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळली. 3.5 वर्ष मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं. नंतरच्या काळात 2018ला नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातनं आदरणीय पवारसाहेबांच्या आश्वासनाने मी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पण लढलो. साधारण त्या निवडणुकीत माझा अल्पशा म्हणजे 5,900 मतांनी पराभव झाला. पुन्हा ती निवडणूक झाल्यानंतर पुन्हा आपला मतदारसंघ कार्यक्षेत्र शिंदखेड्यामध्ये काम करत होतो आणि त्याच्यामध्ये काही मला कमीपणा वाटत नाही की मी माझ्या डोक्यावरती कर्ज होतो म्हणून. कर्ज झालं हे फक्त राजकारणाच्या पायरी झालं, लोकांच्या सवयीमुळे झालं आणि हे
करताना मी माझा कोणाकडे विकला गेलो नाही. आमचा पक्ष फुटला तरी मी सत्तेच्या मागे न जाता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी त्या पक्षामध्ये सोबत राहिलो. जयंत पाटील साहेब सगळ्यांच्या सोबत राहिलो आणि माझं कर्ज मीच एक एक रुपया बोलून बोलून सगळ्यांचा परत केला. असं आहे की राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु या आरोप प्रत्यारोप करताना ज्यांनी कोणी आरोप विरोधकांनी केले कोणी के जवळच्यांनी काही केले त्यांनी एक प्रकारे मला राजकीय आणि सामाजिक जीवनातनं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चालवला होता, परंतु भगवंताच्या कृपेने तो काही सफल झाला नाही. माझ्या कुलदेवी दंडाई देवीच्या कृपेने तो काही सफल झाला नाही. मी सगळ्या त्रासातनं बाहेर पडलो आणि सगळ्यांचे पैसे मी देऊन झाले आणि मतदारसंघामध्ये माझा संपर्क माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे त्याच जागेवरती आहे आणि मी स्वतः ठरवलेले आहे की जे विकासाची कामं या मतदारसंघात काही करायची आहेत असले आरोप प्रत्यारोप आपल्यावरती होत राहतील, शिंतोडे आपल्यावरती उडत राहतील, त्याचा विचार न करता आपण पुढे जात राहायचंय. पण मग आता सगळं कर्ज फिटलंय ना, कोणाचं राहिलं नाही काय, कोणाचं काही राहिलं नाही. कर्ज जे होत नातेवाईकांचं कुठे काय, कोणी माझ्यासाठी 2019 निवडणुकीला माझ्या नातेवाईकांनी कोणी सोनं गहाण ठेवून काही पैसे उचलले होते, इतर काही माझ्या मित्रमंडळींनी कोणाने केले होते, हे सगळ्यांचे माझे पैसे बोलून बोलून मी व्याजासकट एकदा विनंती केली पण देऊन झालेलं आहे. आणि मी माझ्या एक असं म्हणा की एक मोठा बॅड पॅच होता गेला, तो माझा बॅड पॅच म्हणजे की मरणाच्या दारात गेलेला मनुष्य पुन्हा नव्याने जीवन झालाय, नवीन आयुष्य एक चांगल्याच्याने मी सुरू केलेलं आहे. 2019 पक्षाने पुन्हा उमेदवारी दिली, ती उमेदवारी पण मी केली, चांगल्या हिमतीने लढलो, परंतु 5 वर्षात 2 विधानसभा 1 विधान परिषद आणि निवडणुका या पैशाशिवाय होत नाही. प्रचंड असा एक पक्षनिष्ठ म्हणून काम करत असताना सगळे खर्च करत असताना डोक्यावर कर्ज झालं हे तर मी सर्व मान्यच केलेलं आहे, मी त्याच्याबद्दल काय लपवायचा विषयच नाहीये. परंतु 2019 नंतर आमचं सरकार आलं महाविकास आघाडीचं, मग कोरोना काळ आला. कोरोना काळात मी मतदारसंघामध्ये पूर्णपणे गरीब लोकांना अन्नधान्य वाटप असू दे, स्थलांतरित मजूर आमच्याकडे गुजरातचे होते त्यांना बाहेर देणं असू दे, त्यांना जेवण देणं असू दे, त्याच्यानंतर ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर जे साधारण म्युकरमायकोसिस वगैरे झाले लोकांना इथं आमच्या दोंडल्याच्या आणि शिंदखेड्याच्या ग्रामीण रुग्णालयाला उपलब्ध नव्हते, साखरीच्या पण रुग्णालय उपलब्ध नव्हते. मी मुकुंद माधव ट्रस्ट कडून पुण्यातल्या एक आणि संदीप दादा बेडस युवा मंचाच्या माध्यमातून 9 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर प्रत्येकी साधारण 1 लाखाचं मी त्यांना तिथून मिळवले आणि मतदारसंघात दिलेत. त्यानंतरच्या काळात काही ज्या रुग्णसेविका आरोग्य सेविका आशा सेविका ज्या गावोगावी जाऊन वाफेचे मशीन देत होते ते मी त्यांना प्रत्येकी साधारण 350 वाफेचे मशीन्स मी या आरोग्य डिपार्टमेंटला मी पुरवलेत, सॅनिटायझर दिलेत. ज्या मतदारसंघामध्ये आशा सेविका आशा वर्कर आहेत यांना त्या बिचाऱ्या माझ्या भगिनी सगळ्या मतदारसंघात कोरोनासारख्या भयानक याच्यामध्ये लोकांची सेवा देत होत्या, त्यांना सॅनिटायझर नव्हते, त्यांना मास्क नव्हते, ते देण्याचा प्रयत्न केला. असे विविध प्रकारचे कामं युवा मंचच्या ॲम्ब्युलन्स होत्या, त्या ॲम्ब्युलन्स सुद्धा म्हणजे कोणी 168 ॲम्ब्युलन्स याच्यानी कोरोना रुग्ण न्यायला ॲम्ब्युलन्स होत्या, ती माझ्या 2 ॲम्ब्युलन्स फक्त पेट्रोल वगैरे त्याचा खर्च प्रशासनाचा, परंतु ड्रायव्हर आणि ॲम्ब्युलन्स मी तहसीलदारांकडे सुपूर्द केल्या फक्त ह्याच कामासाठी. ते कामं करताना त्यासोबत मी 86 पाणीपुरवठा योजना 115 कोटीच्या लिफ्टच्या योजनांचा निधी आणला, इतर अशी कामं करून 550 कोटीची कामं मी या मतदारसंघात त्या 2.5 वर्षाच्या काळात आणली. आणि निवडणूक 2019 हरल्यानंतर मग ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्यात, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पोटनिवडणुका झाल्यात, मी राष्ट्रवादीच नाही पण काँग्रेस शिवसेना या सगळ्या पक्षाच्या मला ज्यांनी मदत केली त्या उमेदवारांना फुलना फुलाची पाकिट देऊन मदत देण्याचं काम केलं. नंतरच्या काळात मार्केट कमिटीची निवडणूक झाली, तिथे आम्ही सगळे एकत्रित महाविकास आघाडी म्हणून लढलो, तिथेही आमच्या पक्षाच्या वतीने जे कॉन्ट्रीब्युशन होतं तेही मी उचलून इकडून तिकडून पैसे नसताना सुद्धा दिलं. वेळोवेळी या मतदारसंघात मी सगळ्यांना न्याय देण्याचा आणि इथं राहण्याचा मी राहतोच शिंदखेड्याला. शिंदखेडा तालुक्याबद्दल बोलतो आहोत की तुम्ही मंत्रालय सोडून मुंबई सोडून शिंदखेडा निवडला, एक भावनिक अटॅचमेंट आहे की एक आपली जन्मभूमी आहे आपली कर्मभूमी आहे आणि आपण इथं थांबलं पाहिजे, बरोबर आहे. पण मुंबई सोडून आल्यानंतर तुम्हाला असं प्रकर्षाने काय जाणवलं या मतदारसंघात शिंदखेडात की मला प्रायोरिटीने ह्या 10 गोष्टी करायच्या आहेत असं काही जाणवलं का? 100% हा तालुका नेहमीच दुष्काळी तालुका म्हणून गणला जातो,
जे काही राज्यामधले सगळे तालुके 87 तालुक्यांपैकी एक आहे राज्यातल्या 87 कायमस्वरूपी दुष्काळी पैकी कायमस्वरूपी दुष्काळी तालुका. बाजूला तापी नदी, पलीकडच्या बाजूला इकडे बुराई नदी, तिकडून पांझरा कान या मतदारसंघात जाते. म्हणजे पांझरा आणि कान जी नदी आहे ती या मुळावच्या भागामध्ये तिचा या तापी नदीला संगम होतो. इतक्या नद्या चांगल्या असून इथली राजकीय जी मंडळी जी आहे इतके वर्ष इथं सत्ता भोगत असताना यांना राजकीय या गोष्टीचं नाही की शेतकरी इथला सुकर व्हायला पाहिजे, सिंचनाचे प्रश्न सुटले पाहिजेत. गेले कित्येक वर्ष वेगवेगळ्या याच्यावरती पाण्यावरती सगळेजण बोलतात, परंतु प्रत्यक्षात ते काही कोणी करत नाही. आणि शेतकरी बांधवांना इथं बागायती शेती व्हायलाच पाहिजे. हा सिंचनाचे प्रश्न इथं भरपूर आहेत, ते सोडवले गेले पाहिजे. या आमदाराने 20 वर्ष या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतायत, कधी कोणाला शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही मागील काळात महाविकास आघाडीचं सरकार होतं, म्हणजे मी पराभूत झाले नसताना सुद्धा या 86 गाव पाणी पुरवठा योजना ज्या मतदारसंघातील मोठ्या महत प्रयासाने 304 कोटीची योजना मी मंजूर करून आणली. अच्छा, ती फक्त माझ्याच प्रयत्नाने झाली, महाविकास आघाडी सरकारच्या याच्यात झाली. फक्त एकनाथ शिंदेनी सरकार पाडल्यामुळे कामाची वर्क ऑर्डर या महायुती सरकारच्या काळात झाली. त्याचंही श्रेय आमदारांना लाटलं, एक त्यांच्या नशिबाचा भाग म्हणा. 115 कोटीची उपसा सिंचन योजनांचा सुधारित प्रशासकीय मांडण्याचा प्रस्ताव बरेच वर्ष प्रलंबित होता. 22 उपसा सिंचन योजना, या त्याच्यापैकी 14 उपसा सिंचन योजना नंदुरबार जिल्ह्याच्या आणि 8 धुळे जिल्ह्यातील आमच्या शिंदखेडा तालुक्याच्या. तो सुद्धा मी आदरणीय जयंत पाटील साहेबांचे त्यावेळचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून मंजूर करून आणला. त्या उपसा सिंचन योजनांमुळे म्हणजे आमच्या मतदारसंघातील 8 उपसा सिंचन योजनांमुळे साधारण 15,000 एकर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. मोठा 22 तापी काठावरील 22 गावांमधील जे शेतकरी कुटुंब आहे मोठे, ज्यांचे मोठे जमीनदार आहेत, असे 3750 शेतकरी कुटुंबाला त्याचा फायदा होणार आहे. त्यातल्या 4 आता साधारण 90% काम पूर्ण झाले 4 योजनांचं. त्या दिपोळीच्या नंतर साधारण डिसेंबरमध्ये त्यांच्या बांधापर्यंत पाणी येईल, तुम्ही त्याची पाणी सुद्धा करून आलोय. पण या तालुक्यातल्या आमदारांना जलदूत वगैरे असं काही म्हटलं जातं, त्यांनी पाणी तालुक्याचा हे जे रावल आहेत हे 14 मी विधानसभेला उमेदवार होतो 14 पासून बघतोय त्यांच्या 3 असं सिंचन शिक्षण आरोग्य बरोबर हे तिघांवरती त्याचा जोर असतो. सिंचनात त्यांची काही बोंब नाही, आरोग्यात काही बोंब नाही. आत्ताच शिंदखेड्याच्या 100 खाटांचं रुग्णालय जे मंजुरी मिळाली आता त्याची सुद्धा सुरुवात राजेश टोपे साहेबांमध्ये आरोग्यमंत्री असताना मीच केलेली. मीच पत्र दिलं होतं, शिंदखेड्यामध्ये एक संघर्ष समिती होती ती कधीपासून ते पाठपुरावा करत होते. आम्ही ते दिल्यानंतर खालून प्रस्ताव वगैरे सगळा सुरू झाला होता. यांना सुद्धा मंजूर करताना फक्त तो रेडीमेड सगळा आला म्हणून ते मंजूर झाले. आणि गावागावात मात्र गाव दरवाजे, कारण काय असतंय गाव दरवाजे बांधले तर वरती त्याचं आमदाराचं नाव लागतं आणि ते पुसलं जात नाही, कोणी पुसत नाही. बरं, असा व्यर्थ खर्च करणारा हा आमदार आहे ना बुद्धीचाने सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवायचे नाहीत. दादा, आपण चर्चा करत होतो की मगाशी आपण जसं सांगितलंय की विद्यमान आमदार हे प्रचंड घाबरलेले दिसत आहेत, काय कारण असू शकतं घाबरण्याचं? नाही, घाबरण्याचं कारण असंच आहे की त्यांच्या गेले 20 वर्ष ते आमदारकी इथं भोगतायत, परंतु 20 वर्षात जनतेला पाहिजे तशी त्यांनी विकास कामं केलेली आहेत. त्यांना स्वतःला माहिती आहे की त्यांनी वेळोवेळी या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात जातीपातीच्या मध्ये भांगडी लावणं, खोटे गुन्हे दाखल करणं, या सगळ्या गोष्टी त्यांना स्वतःला न्यायात येत की आपण काय काय चुका केल्या आहेत, त्यासाठी त्यांना प्रचंड भीती झालेली आहे की आपला पराभव होईल. हे ज्यांना ती सवय लागली आहे दरवेळेस आमदार होण्याची आणि मंत्री होण्याची आणि सत्ता गाजवण्याची, तर ते साहजिक आहे त्यांना तिथं उतरल्यानंतर त्यांना ते त्यांचा पराभव पचवू शकत नाही म्हणून ते प्रचंड घाबरलेले दिसत आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ते षडयंत्र राजकीय डावपेच टाकण्याचे त्यांचे कामं सुरू आहेत. परंतु जनता आता एकदम संज्ञान झालेली आहे, त्यांना सगळं माहिती आहे आणि त्यांनी मनाची खुणगात बांधली आहे की आपण आता थांबलं पाहिजे, यांना बदललं पाहिजे, नवीन माणसाला संधी दिली पाहिजे जो ह्या मतदारसंघात शांतता पहिले प्रस्थापित करेल आणि काही विकासाची कामं करेल. तालुक्यात फिरताना काय चित्र जाणवते आपल्याला? तालुक्यात फिरताना तालुक्यात म्हणतायत की लोक की तुम्ही कोणीतरी एक ठरवा आणि एक उभे राहा. आम्ही सगळ्यांना सांगतोय महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीचे नेते जे ठरवतील, जे सीट ज्या पक्षाला जाईल, ज्याला उमेदवार मिळेल, त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू, एक माझ्या वतीने ते सांगितलंय. सुदैवाने आपल्याला आमदार म्हणून संधी मिळाली तर कोणत्या गोष्टी आपण टॉप प्रायोरिटी देऊन सोडवाल? पहिली तर टॉप प्रायोरिटी म्हणजे जी
आता 86 गाव पाणीपुरवठा योजना आहे, त्या 86 गावांना ती पाणीपुरवठा योजना कार्यान्वित व्हायला पाहिजे. प्रत्येक गावाला प्रत्येक घरापर्यंत नळाने पाणी, शुद्ध पाणी जायला पाहिजे. दुसरी सिंचनाची आहे, हे सगळ्या तालुक्यामध्ये सगळा तालुका वेगवेगळ्या पद्धतीने हा इरिगेटेड व्हायला पाहिजे. छोट्या छोट्या मागण्या आहेत लोकांच्या, पण ते नियोजन नाही, कारण नेतृत्व नियोजन शून्य आहे. एमआयडीचे आहे, नरडाणा ग्रोथ सेंटर आपल्या मतदारसंघात येतं आणि काठावर आहे, पण या या एमआयडीसीमधले काही प्रकल्प ह्या काही राजकारण्यांच्या दबावापोटी हे इथून स्थलांतरित होण्याचे प्रयत्न मध्यंतरी चाललेले होते, आणि जे आधी डेव्हलप झालेलं नाही त्यातलं पण थोडंफार पळवलं जाणार होतं. तर हे काही राजकारण्यांचे म्हणजे नेमकं कोणाचं असू शकतं? नेमकं म्हणजे आमदार जयकुमार रावल, उलट यांनी त्यांना पुढाकार घेऊन त्यांना सपोर्ट करायला हवा, सरकारची मदत घेऊन त्यांना करावं लागेल की तुम्ही या आमच्याकडे. कोणीही कसं आहे त्याला उद्योगधंदा, कोणी त्याला त्रास नसेल, एखाद्याने जर आपला उद्योग थाटला तो मी 2 पैसे आपले कमवण्यासाठी करतो, त्याला जर प्रॉपर सगळं त्याचं सगळ्यांनी मदत केली, राजकीय लोकांनी मदत केली, तर निश्चितप्रमाणे त्याचा फायदा त्यांनाही होतो आणि तिथल्या जनतेला होतो. असला प्रकार इथं कुठे दिसत नाही. हे सगळं आम्ही येणाऱ्या काळामध्ये आणि 100% आमचं महाविकासाकडेचं सरकार येणार आहे, आम्ही सगळं हे मोडीत काढू. बाबळे एमआयडीसी, नरडाणा एमआयडीसीबद्दल आपण बोललात, बरेचसे गोराणे माळी जशा 12-13 गावांची विटाई वगैरे 12-13 गावांची जमीन भूसंपादित केलेली आहे, परंतु त्यांच्यावरती त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती त्या शासनाचे शिक्के पडलेले आहेत. त्यांना ते जमिनीचे मोबदले पण देत नाही, त्याच्यावर काही करत पण नाही, आणि त्या जमिनी पण त्यांना परत करत. मोठं आंदोलन मध्यंतरी उभं राहिलं केलं आम्ही, बरंच आम्ही पण पाठपुरावा करतोय, पण येणाऱ्या काळात त्या 12 गावाच्या लोकांना आम्ही एक तर त्यांना त्याचा चांगला योग्य मोबदला मिळवून देऊ, नाहीतर त्यांच्या जमिनी ज्या अधिग्रहित केलेल्या शासनाने परत त्या तरी आम्ही त्यांना परत करण्याचा प्रयत्न करू. मी मगाशी जे सांगत होतो की मतदारसंघातले म्हणजे शिंदखेडा तालुक्यातले बरेचसे शिक्षित तरुण हे लॉटच्या लॉट दरवर्षी बाहेर जातोय, याचे दूरगामी परिणाम या मतदारसंघावर होऊ शकतात, तर या संदर्भात आपण काही सांगाल का? माझी या निमित्ताने तालुक्यातील उच्च शिक्षित आणि शिक्षित तरुणांना तरुणींना विनंती आहे की आपण शेतकरी कुटुंबात आलेलो आहे, आपण कुठे बाहेर न जाता आपण आपल्या तालुक्यात काही करता येईल का? आपल्या तालुक्यातील साधन संपत्तीचा वापर करून आपल्याला काही विकास करता येईल का? आपण जे मागे काही ऐकलं होतं, आम्ही इथं मोठा घोंगडीचा व्यवसाय होता आमच्याकडे, पारंपरिक व्यवसाय होता, मिरचीचं उत्पादन आजूबाजू जिल्ह्यात होतं, त्यानिमित्ताने काही करता येईल का? आपल्याकडे कपाशी चांगली होते, आपल्याकडे मका चांगला होतो, आपल्याकडे इतर अन्नधान्य चांगलं पिकतं, आपल्याकडे रेल्वे लाईन आहे, आपल्याकडे MIDC आहे, आपण दूध उत्पादन चांगलं होऊ शकतं, एक शेतीपूरक व्यवसायामध्ये दूध उत्पादनात आपण चांगलं काम करू शकतो. परंतु हे सगळं करताना त्यांना MIDC जागा पण आहे, म्हणजे उद्योग करायचा असेल तर येऊ शकतो, उद्योग करायची जागा आहे, उद्योग करायचा येऊ शकतो, आपण ते काम करू शकतात. आम्ही आपल्या सगळ्या शिक्षित तरुण तरुणींना सगळ्यांना आवाहन करतो, आपण आपल्या आपल्या तालुक्यामध्ये आपल्या भूमीमध्ये काय हातभार लावता येईल का परत या, आपण सगळे हातात हात घेऊन या तालुक्याला विकासाच्या दृष्टीने नेऊ, निश्चित आमची दिशामध्ये त्यांना मदत राहील सगळ्यांना. दादा, एक थेट प्रश्न मी आपल्याला विचारतो, निवडणुका म्हटल्या की जातीची समीकरणं जोडली जातात, आपण असं जात फॅक्टर मानतात जातीच्या मुद्द्यावर आपल्याला ही निवडणूक लढायची आहे की कामाच्या मुद्द्यावर? प्रश्न चांगला आहे तुमचा, मी स्वतः कुठली जातपात मानत नाही. बरोबर, कधीतरी आपण एक थोडं विकासाचा दृष्टिकोन ठेवला पाहिजे, आपला तालुका मागे कुठे पाहिला पाहिजे, मग तो राजपूत असू दे, पाटील असू दे, त्याने आपल्या मुलांचा एक शांत घरात बसून आपल्या परिवाराचा, आपल्या तरुण मुलांचा भविष्याचा विचार केला पाहिजे, कुठल्याही समाजाचा असू दे, त्याने त्याचं आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की निवडणुका आल्या तर आपल्या लोक जातीपातीवरती आपल्याला एक आपल्याला द्वेष पसरवण्याचं काम करतात, आपल्याला लढवतात. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढतोय, विकासाच्या मुद्द्यावरतीच लढणार, आणि या मतदारसंघातील मग तो कुठल्याही जातीचा असू दे, आदिवासी असू दे, दिनदलित असू दे, इथं छोट्या मोठ्या जातीचा 18 पगड जातीचा असू दे, पाटील असू दे, राजपूत असू दे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना कशी मदत होईल, कसा त्याचा विकास होईल या दृष्टीनेच आम्ही काम करतोय, काम करत राहणार. मित्र, आपण चर्चा करत होतो संदीप दादा बेडसे यांच्याशी. सगळ्या विषयांवर सविस्तरपणे, दिलखुलासपणे आणि कुठलाही आडपडदा न ठेवता संदीप दादांनी उत्तरं दिलेली आहे. एक कार्यकर्ता म्हणून काम करणाऱ्या या नेत्याकडे कसं बघायचं, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहायचं की काय, हा सगळा निर्णय पूर्णपणे जनता म्हणून, मतदार राजा म्हणून तुमच्या हातात आहे, तुमच्यावर सोपवतो. आणि पुन्हा आपण नव्या मतदारसंघामध्ये नव्या उमेदवाराच्या भेटीला जाणार आहोत, तोपर्यंत
नमस्कार। अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा। संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे।